यंदाचा चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेचं यजमानपद पाकिस्तानकडे होतं। मात्र हे यजमानपद पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला महागात पडलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहताय, या चॅम्पियन्स ट्रॉफीमुळे पाकिस्तान बोर्ड कंगाल झालेला आहे। यजमान पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला 8,50,00,000चा म्हणजेच 869 कोटींचं नुकसान झालेलं आहे। या स्पर्धेच्या आयोजनामुळे पाकिस्तान बोर्डाची आर्थिक स्थिती सुधारेल अशी अपेक्षा होती, मात्र त्या उलट पाक बोर्डाला नुकसान झालेलं आहे। या स्पर्धेसाठी 3 स्टेडियमचं नूतनीकरण झालं। यासाठी पाक बोर्डानं 868 कोटींचा खर्च केला। यजमान म्हणून पाकिस्तानला केवळ $60 लाख मिळालेले आहेत। पाक लगेच स्पर्धेतून बाहेर पडल्यामुळे प्रेक्षकांनी इतर सामन्यांकडे पाठ फिरवली, त्यामुळे पाक बोर्डाची तिजोरी रिकामी झाली आहे।